तू माझा नवरा होणार ना मी तुझी बायको होणार तू माझा नवरा होणार मज्जा येणार ये ना अरे असं दूर राहून पाहतोस काय ये ना मला जवळ घे ना असं पाहू नको आता रात्र फार झाली आणि मला तुला झोप आली तेव्हा आता झोपायचं पण झोपताना झोपायचं तुला सांगा कसं झोपायचं सांगा निंबोनीच्या झाडा
येऊन दिसतं ना हा आता का होता आता लाडा दिला ह्या वयात मला गरमी कशी शेवट तुझ्या अचानक कोणी कळायला झुकत नाही आता तुझ्या बाबाकडे नेऊची सरळ सांग काय माहिती काय तुमच्या तुझ्या माझ्या काय
आम्हाला खेळत आहे ना, आम्हाला खेळत आहे. तू माझा नवरा होणार की नाही? तू माझा नवरा होणार, तू माझी बायको होणार, मज्जा येणार. हो, तेव्हा तू माझा नवरा झाल्यावर मला जवळ घेणार ना? काय रे? लग्नाची म्हणा काय मी पण त्याची बायको आहे. मग आपण कसं काय